पटकन शिजते. नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत माझा अतिशय आवडता पदार्थ जो आहे घावणे. तर कोकणामध्ये गावोगावी घावणे हे अतिशय आवडीने बनवले जातात. पण आता आपण शहरात राहत असल्यामुळे आपल्याला त्या जुन्या पद्धतीने घावणे बनवणं शक्य होत नाही. तर म्हणूनच आम्ही ते घावणे आधुनिक पद्धतीने कसे बनवायचे आणि ते अधिक झटपट होतात. तर ते कसे बनवायचे यासाठी आमचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या घावण्यांसाठी हे तांदूळ धुते, कारण माझे पीठ तयार केलेलं नाही आहे. घावण्याचं पीठ तयार करताना ते पहिल्यांदा तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून ते दळून त्याचं पीठ तयार केलं जातं. पण तसं केलेलं नाही आहे, त्यामुळे मी झटपट हे घावणे करण्यासाठी आता मी तांदूळ घेतले आहेत. तर घावण्यासाठी कोणतेही जुने जाड तांदूळ चालतात. तर मी आता हे तांदूळ आहे ते स्वच्छ 3-4 वेळा धुवून त्यात पाणी घालून भिजत ठेवणार आहे आणि सकाळी नंतर मिक्सरला लावून त्याचे मी घावणे करणार आहे. हे 3 वेळा मी तांदूळ धुवून घेतले. आता त्याच्यात चांगलं पाणी घालून हे भिजत ठेवणार. सकाळी 7 वाजता हे मिक्सरला लावून त्याचं घावण्याचं पीठ तयार करणार आहे. हे तांदूळ रात्री आपण भिजत ठेवले होते ते मी आता मिक्सरला लावणार आहे. मिक्सरला लावून त्याचं पीठ करून नंतर त्याचे घावणे करणार आहे. थोडंसं जाडसरच मिक्सर त्याचं पीठ लावायचं आहे. ना हे जरा असं आहे बघा, कणीदार जरा जाड ठेवायचं, हे घावणे चांगले येतात. असं मी सगळे तांदूळ मिक्सरला लावून घेते. मिक्सरला लावल्यानंतर आपल्याला हवं तसं जाड पातळ पाणी घालून याचं पीठ करून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि नंतर मग याचे ते घावणे करायचे. मी गॅसवरती व्हिडिओ तापत ठेवले. आता ह्या व्हिडिओला आपण ह्या कांदा आणि काठीच्या चमच्यामध्ये तेल लावायचं त्यामध्ये सगळ्या बाजूने लावून घ्यायचं तेल आणि नंतर मग आपण याच्यावरती डावाने 1 चमचा असं पीठ घेऊन नंतर नंतरच्या साईने आपण घ्यावंच आपल्याला पातळ करून घ्यायचं आणि वरती मग एक झाकण ठेवायचं. 2-3 मिनटं गेल्यानंतर झाकण काढायचं आणि मग घावणा जरा सुकू द्यायचं. 2-3 मिनटं झाली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. बघा घावण्याला चांगली जाळी पडली आहे. आता तो कडेने असा सुकून असा उठायला आला की नंतर मग आपण घावणा काढून घ्यायचा. पाहू शकताय कडेने हा संपूर्ण घावणा हा उचललेला आहे आणि बघा अशा वेळेला चांगली जाळी पण पडली. आपल्याला आयत्या वेळेला जर अचानक आपला जर बेत ठरला घावण्यांचा तर तांदूळ भिजत घालून आपल्याला अशा प्रकारचे घावणे करता येतात. हे घावणे चहा बरोबर किंवा चटणीबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो. प्रत्येक वेळेला पीठ चांगलं ढवळून घ्यायचं. पीठ घेतोही चांगलं चमच्याने म्हणजे तळापासून चांगलं ढवळून घ्यायचं. आणि आता काय होतं, पीठ खालीच बसतं आणि पाणीवर असतं, मग घावणे पण चांगले येत नाही. पाहू शकता भिडं चांगलं तापलं की असे पटापटा बघा एकदम अगोदर असे घावणे जाळीला चांगली पडली. बघा मिक्सर लावून सुद्धाची तांदूळ पण मिक्सर लावले तरी ज्या सुंदर अशी जाळी पडलेली आहे बघायला. असे पटपट असे घावणे आपल्याला काढता येतात. प्रत्येक वेळेला हे पीठ असं हलवूनच घ्यायचं. त्याच्यावर झाकण ठेवायचं की घावणा पटकन शिजतो. तर माझ्या मते तरी मित्रांनो, चहा आणि घावणे हा जगातला सर्वोत्तम असा नाश्त्याचा प्रकार आहे आणि चहा आणि घावणे दिवसाची सुरुवात होत असेल तर त्यापेक्षा चांगली सुरुवात असूच शकत नाही. तर तुम्ही पण अशाच प्रकारे घावणे नक्की करून बघा आणि ते कसे झाले हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.